खूप खूप स्वागत आहे। आज आपण जी रेसिपी बनवणार आहे ती आहे शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी। या अगोदर आपण शेवग्याच्या शेंगांची सुकी भाजी कशी बनवायची किंवा शेवग्याच्या शेंगांचं वरण कसं बनवायचं ते पाहिलेलं आहे, तर त्याची लिंक तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल। मग वेळ न घालवता शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी कशी बनवायची ती पाहूया। शेवग्याच्या शेंगांची भाजी बनवण्यासाठी 4 शेंगा होत्या, त्याच्याशी छोटे छोटे पीस करून घेतलेत आणि जेवढी वरची साल काढता येईल तेवढी साल काढून घेतली। अशी नखानी वरची साल काढून घ्यायची, अशी काढायची। आता पुढची प्रोसेस बघूया आपण कसं बनवायचं ते। गॅसवरती मी ऑलरेडी कढई ठेवलेली आहे आणि 2 चमचे तेल घेतलेलं आहे। तेल चांगलं गरम होऊन द्यायचं। तेल चांगलं गरम झालेलं आहे। पाव चमचा हळद टाकायची तेलामध्ये, छान अशी तेलामध्ये भाजून घ्यायची हळद। आणि मग जे शेवग्याच्या शेंगांचे आपण काप करून ठेवलेले आहेत ते शेंगा याच्यामध्ये ह्या तेलामध्ये टाकायच्या, व्यवस्थित परतवून घ्यायचं। याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ सुद्धा घ्यायचं आहे। मी पाव चमचा मीठ घेतलेला आहे। आता सर्व व्यवस्थित मिक्स करायचं। आता हे व्यवस्थित परतवून झाले। आता याच्यामध्ये आपल्याला पाणी ओतायचं आहे। कारण 60 ते 70% शेंगा आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत, मग याच्यामध्ये पाणी ॲड करायचं। मी ते अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे। आता ह्या शेंगा शिजवून घेऊया। याच्यावरती झाकण ठेवायचं आणि शिजू द्यायच्या। 5 ते 10 मिनटं आपण 60 ते 70% शेंगा शिजवून घेतलेल्या आहेत। आता गॅस बंद करायचा आहे। जास्त पण गिर शिजवायचे नाही, कारण नंतरसुद्धा आपण फोडणीमध्ये शिजवणार आहे, त्यामुळे आता एकदम गिर शिजवायची नाही। थोडीशी कडक पण शेंग राहिली पाहिजे, तेव्हा खाताना आतमधला गर मजा येते। आता गॅस बंद केलेला आहे। आता आपण रश्श्यासाठी मसाला काय लागणार आहे ते बघूया। छोट्या साईजचा मी सुक्या खोबऱ्याचे तुकडे करून घेतलेले आहेत। 6 ते 7 पाकळ्या लसूण घेतलेला आहे आणि 1 इंच आल्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि छोट्या साईजचा एक कांदा, त्याचे पातळ काप करून घेतलेले आहेत। मसाला फारसा काही नाही लागत आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आणि पाव चमचा जिरे घेतलेले आहेत। आता याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आणि हे मसाल्याचं वाटण करून घ्यायचं आहे। मसालाही आपण मिक्सरला वाटण करून घेतलेला आहे। आता डायरेक्ट आपण बनवायला घेऊया। गॅसवरती कढई ठेवलेली आहे। 3 ते 4 चमचे तेल घेतलेलं आहे। तेल चांगलं गरम होऊन द्यायचं। गरम झाले का बघायचं, अगोदर एखादा जिरा वगैरे टाकून पाहायचं। तर तेल गरम झालेलं आहे। आता या तेलामध्ये तिखटसाठी मी 2 चमचे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे। तेलामध्ये छान असं भाजून घेऊया, म्हणजे भाजी छान होते। जिरा पावडर पाव चमचा आणि अर्धा चमचा धना पावडर घेतलेली आहे, ती सुद्धा तेलामध्ये छान अशी भाजून घ्यायची आणि मीडियम गॅस ठेवायचा आणि हे मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत। मसालाही भाजून झालेला आहे। आता आपण जो तयार केलेला मसाला होता तो ह्या तेलामध्ये टाकून तो सुद्धा व्यवस्थित परतवून घ्यायचा आणि छान असा तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा। कोणतेही मसाले व्यवस्थित तेलामध्ये भाजले की म्हणजे भाज्यासुद्धा छान होतात आणि चविष्ट लागतात। जो पण मसाल्यानं तेल सुटत नाही तो पण भाजत जायचं। तेल सुटलं की समजायचं आपला मसाला भाजलेला आहे। तर मसाल्याला तेल छान सुटलेलं आहे आणि मसाला आपला भाजून सुद्धा झालेला आहे। आणि तिखटचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करा। मी 2 चमचे वापरलेला आहे। तुम्हाला असं वाटत असेल की जास्त तिखट आहे तर थोडं कमी प्रमाण करू शकता। आणि कांदा लसूण मसाला नसेल तर तुमचा घरचा साठवणीचा मसाला तुम्ही वापरू शकता। आता मसाला भाजून झालेला आहे। तेलसुद्धा छान असं सुटलेलं आहे। जे आता शेवग्याच्या शेंगा पण शिजवून घेतलेला आहे त्याच्यामध्ये ॲड करायच्या। आता तुम्हाला कितपत रस्सा हवा तसं तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करा, पण गरम पाण्याचा वापर करा। गरम पाणी कोणत्याही रस्सा भाजीमध्ये वापरलं तर भाज्यांची चव बदलत नाही किंवा छान लागते। आता शेवग्याच्या शेंगा आपल्याला जास्त शिजवायच्या नाही आहेत, फक्त 30% आपण आता शिजवणार आहे, म्हणजे पूर्ण गिर नाही झाल्या पाहिजे एवढं लक्षात ठेवायचं, तर ते खायला बरं वाटतं। आता शेवग्याच्या शेंगाच्या ह्या रस्सा भाजीला उकळी छान आलेली आहे। आता झाकण ठेवायचं आणि मिडियम गॅसवरती शिजू द्यायचं।
आपण 5 मिनिटं शेवग्याच्या शेंगा छान अशा शिजू दिल्या. आता शेंगदाण्याचं कूट ॲड करायचं आहे. म्हणजे शेंगदाणे भाजून घेऊन मी त्याचं कूट करून घेतलं. ते 4 ते 5 चमचे यूज केलेलं आहे. तुम्ही शेंगदाण्याच्या कुटाऐवजी ओल्या खोबऱ्याचा चवसुद्धा तुम्ही वापरू शकता, तरी छान लागतं. पण अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही बनवून बघा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. आता एकदा 2 ते 3 मिनटं फक्त शिजू द्यायचं. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे, ते मिक्स करायचं आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता झाकण ठेवायचं नाही, स्लो गॅसवरतीच ठेवून द्यायचं, म्हणजे चवीला छान लागेल. दोन ते 3 मिनिटानंतर शेवग्याच्या शेंगाच्या रस्सा भाजीचा कलर इतका सुरेख आलेला आहे. छान आपली ही शेवग्याच्या शेंगांची भाजी तयार झालेली आहे. आता शेवग्याच्या शेंगा आपल्या शिजल्यात का त्या पाहूया. शेवग्याच्या शेंगासुद्धा छान अशा शिजलेल्या आहेत. तर अशा पद्धतीची शेवग्याच्या शेंगांची भाजी तुम्ही नक्की बनवून बघा. या अगोदर शेवग्याच्या शेंगांचं वरण कसं बनवायचं किंवा शेवग्याच्या शेंगांची सुकी भाजी कशी बनवायची त्याची व्हिडिओ अपलोड केलेले आहे, तर ते व्हिडिओसुद्धा नक्की बघा. आणि लास्टपर्यंत माझा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. आपल्या शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी तयार झालेली आहे. ही रेसिपी आवडली तर तुम्ही नक्की बनवून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटने द्या. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रमैत्रीण आणि नातेवाईकांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. त्याच्याच बाजूला बेल आयकॉन आहे, त्याच्यावरही क्लिक करा. आपण असंच पुन्हा भेटूया अशीच एखादी वेगळी रेसिपी घेऊन. तोपर्यंत गुड बाय.